अडुळसा कफ सिरप। यात सर्व प्रकारचे नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत। सर्व प्रकारच्या खोकल्यासाठी हे यूज होतं। कोरडा खोकला, ओला खोकला किंवा ब्रॉन्कायटिस, त्यानंतर ॲलर्जीची सर्दी, घशात खवखव होणे यासाठी हे यूज केलं जातं। यात कंटेन आहेत अडुळसा, तुलसी, यष्टीमधू, सोमलता, कंटकारी, ककटासिंगी, अपलेट, हल्दी, त्रिकाटू, बहेडा, खुरंज, भरंगी, नवसदार, सतपुदिना, निलगिरी तेल हे सर्व प्रकारचे नॅचरल इन्ग्रेडियंट आहे जे तुमच्या घशातल्या इन्फेक्शनसाठी किंवा इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी यूज केलं जातं। हे अल्कोहोल फ्री आहे, त्यामुळे इतर कफ सिरप घेतल्यावर जे चक्करसारखं होतं किंवा झोप लागते ते ह्या कफ सिरपने होत नाही। याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही आहे। तरी पण काही पेशंटमध्ये मळमळ होणे, उलटी होणे, डोकं दुखणे या प्रकारचे साईड इफेक्ट आढळून येतात। ते थोड्या टायमासाठीच असतात। जर जास्त वेळ असं वाटत असेल तर डॉक्टरशी कन्सल्ट करावा। लहान मुलांना, मोठ्या माणसांना सर्वांना हे यूज केलं जातं। लहान मुलांना 1 चमच म्हणजे 5 ml दिवसातून 2 ते 3 वेळा द्यायचं आहे। मोठ्या व्यक्तींना 5 ते 10 ml म्हणजे 2 चमच 2 ते 3 वेळा द्यायचं आहे। गरम पाण्यात डायल्यूट करून घेतलं तर जास्त उत्तम। अडुळसा कफ सिरप प्रामुख्याने कफ पातळ करून बाहेर काढण्यास मदत करतो। यात मेन कंटेंट मॅसेसिन आहे आणि त्याचप्रकारे त्याची अँटी इन्फ्लामेटरी ॲक्शन पण आहे। क्रुबियल प्रॉपर्टी आहे ज्यामुळे कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होण्यापासून थांबवलं जातं। कोणत्याही प्रकारचं केमिकल फ्री आहे, त्यामुळे बेस्ट आयुर्वेदिक मेडिसिन आहे खोकल्यासाठी। आयुर्वेदिक कफ सिरप असलं आणि त्यात कोणत्याही प्रकारचे केमिकल नसले तरी पण प्रेग्नन्सीत म्हणजे गरोदरपणात हे सिरप घेण्याआधी डॉक्टरांशी कन्सल्ट करणं गरजेचं आहे। त्याचप्रकारे कोणत्याही गोळ्या औषधं घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे। कफ सिरप घेण्याआधी बॉटल व्यवस्थित चेक केली गेली पाहिजे आणि स्टोरेज कंडिशन मेंटेन केल्या गेल्या पाहिजे। सिरप घेण्याआधी त्याचं लेवल व्यवस्थित वाचलं गेलं पाहिजे। मार्केटमध्ये हे तुम्हाला 80 ते 100 रुपयापर्यंत मिळून जाईल।